सुधागड तालुक्यातील मुलांना शाळेची आवड व्हावी, त्यांनी शिक्षण घेताना शैक्षणिक साहित्यापासून वंचित राहू नये व त्यांची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती व्हावी आणि त्यांनी यशाचे शिखर गाठावे म्हणून गेली 4 वर्षे तालुक्यातील विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडावे हा ध्यास मणी बाळगून सुधागड तालुक्यातील पोटलत गावचे सुपुत्र समाजसेवक दिलीप धनावडे यांनी वर्षभरात तालुक्यातील अनेक शाळांना समाजसेवक बाळा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली 200+ डझन वह्या व इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप केले। त्याचबरोबर त्यांनी नुकतेच त्यांचे वडील कैलासवासी गोपाल धनावडे यांच्या स्मरणार्थ पिलोश्री उंबरवाडी तळई वावे या रायगड जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना व नांदगाव येथील संत नामदेव माध्यमिक विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्याचे वाटप केले। त्यावेळी त्यांच्या समवेत गंगाधर जगताप, रुपेश चव्हाण, श्रीधर धनावडे तसेच शाळेतील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते। गेली 4 वर्षापासून धनावडे हे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य वाटप करत असून दरवर्षी अनेक शाळांना 200-250 डझन वह्या व त्यासोबत इतर शैक्षणिक साहित्य वाटप तसेच क्रीडा साहित्य वाटप धनावडे हे करीत आहेत व प्रत्येक वर्षी अधिकाधिक शैक्षणिक साहित्य वाटपाचा ध्यास मणी बाळगून यावर्षी देखील त्यांनी 200 डझन वह्या व शैक्षणिक साहित्याचे वाटप केले। त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे तालुक्यातून कौतुक केले जात आहे। यावेळी समाजसेवक दिलीप धनावडे यांनी सांगितले की विद्यार्थी आपल्या देशाचे भावी आधारस्तंभ आहेत आणि त्यांना शिक्षण घेताना शैक्षणिक साहित्याची कमतरता भासू नये यासाठी हा माझा मी मनाशी केलेला अट्टहास आहे। ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकमान्य न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका।